आता आपल्याला डावीकडचे एकक दिलं असेल आणि त्याच्यावरून उजवीकडच्या जर एककाच्यात रूपांतर करायचं असेल तर आपल्याला शिकायचं ते त्या कशा पद्धतीनं करायचं. बघा, मला शोधायचं पहिल्यांदा 1 किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम. समजा डावीकडचं एकक दिलं असेल आणि त्याच्यावरून उजवीकडच्या एककात रूपांतर करायचं असेल तर काय करायचं, तर दिलेल्या एककाचा एकक स्थानचा अंक, आता याचा एकक स्थानचा अंक कुठला आहे रे? एक आहे. एकच अंक म्हटलं एकक स्थानचा अंक तोच. तो अंक दिलेल्या घरामध्ये लिहा. दिलेलं घर कोणतं आहे? किलोचं घर. त्या घरामध्ये लिहिलं आणि त्याच्यानंतर मला कुठपर्यंत जायचं आहे? ग्रॅम पर्यंत जायचं आहे. तिथपर्यंत मी शून्य लिहित जाणार. तिथपर्यंत मी शून्य लिहित जाणार. काय होणार बघा, ते किती आलं रे उत्तर? 1000 ग्रॅम. म्हणजेच मला उत्तर सापडलं 1 किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम, तर त्याचं उत्तर सापडलं मला 1000 ग्रॅम. बरोबर आहे. त्याच पद्धतीने मला दुसरा प्रश्न शोधायचा. त्याच पद्धतीने मला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं. आता कुठलं उत्तर बघा, 5 लिटर बरोबर किती मिली. त्यांनी दिलेलं एकक डावीकडचं आहे, शोधायचं एकक उजवीकडचं आहे. मी पहिल्यांदा सांगितलं तोच नियम. दिलेल्या एककाचा एकक स्थानचा जो अंक आहे तो दिलेल्या घरामध्ये लिहा. लिटरचं घर आहे, एकक स्थानचा अंक 5च आहे, तो त्या घरामध्ये लिहिला. 5 लिटर बरोबर मला कुठपर्यंत जायचं आहे? मिली. ज्या घरापर्यंत जायचं आहे तिथपर्यंत शून्य भरायच्या. कुठपर्यंत जायचं आहे बघा? डेसीचं, सेंटीचं आणि मिलीचं. बरोबर आहे. किती आलं याचं उत्तर? 5000 मिली. 5000 मिली. या पद्धतीनं आपण कोणतंही उत्तर शोधू शकतो. बघा, शोधता येईल का नाही रे? ग्रॅमचं रूपांतर डेसी मध्ये करायचं असू दे, सेंटी मध्ये करायचं असू दे, लिटरचं रूपांतर मिली मध्ये असू दे किंवा डेकाचं रूपांतर लिटर मध्ये असू दे, कोणतंही असू दे. म्हणजे दिलेलं घर जर डावीकडचं असेल आणि विचारलेलं उजवीकडचं असेल तर दिलेल्या घरामध्ये एकक स्थानचा अंक लिहायचा आणि जिथपर्यंत विचारलेलं आहे तिथपर्यंत शून्य भरत जायचं. हे उदाहरण आपण बघितलं. त्यासोबत दुसरं उदाहरण आणखी एक बघू. समजा किलोग्रॅम मध्ये एखादं दिलं आहे आणि त्याचं ग्रॅम मध्ये विचारलं. म्हणजे मला माहिती नाही, दुकानामध्ये गेल्यानंतर डायरेक्ट मला समजत नाही 10 किलोचं किती ग्रॅम होतं, त्याच्यावरती अंक पडत असतात. पण मला माहिती नसेल तर अडचण येणार ना. बरोबर आहे. म्हणून मी आता उदाहरण सांगतो बघा. 10 किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम. ग्रॅम मध्ये रूपांतर करायचं 10 किलोग्रॅम. करूया काय? बघा, दिलेलं घर कुठलं आहे रे? किलोचं. दिलेल्या घरामध्ये काय करायचं? दिलेल्या अंकाचा एकक स्थानचा अंक लिहायचा. एकक स्थानचा अंक कुठला आहे? 0. तो किलोच्या घरामध्ये लिहिला. राहिलेले अंक जर पुढे असतील तर ते पुढच्या घरामध्ये लिहित जायचं. ते लिहिलं मी. म्हणजे किलोग्रॅम, 10 किलोग्रॅम दिलेलं आहे ते पहिल्यांदा तक्त्यामध्ये भरून घेतलं. आता मला कुठपर्यंत जायचं आहे? विचारलेलं उत्तर ग्रॅम आहे. विचारलेलं उत्तर ग्रॅम आहे. मग मी ग्रॅमच्या घरापर्यंत शून्य लिहित जाणार. लिहिलं. आता हे किती उत्तर आलं बघा? एकक, दशक, शतक, हजार, 10,000. म्हणजे 10,000 ग्रॅम इतकं उत्तर ते आलं. बरोबर आहे काय? सोपं आहे. आणखी दुसरं उदाहरण जर असेल, काही असेल, मला समजा 1 टन बरोबर किती किलो करायचं आहे. 1 टन बरोबर किती किलो हे लिहायचं आहे. मी सांगितलं तुम्हाला दिलेल्या घराचा एकक स्थानचा अंक कुठे द्यायचा? दिलेल्या घरामध्ये लिहायचा. हा लिहिला टनच्या घरामध्ये आणि मला किलो पर्यंत विचारायचं. किलो पर्यंत तिथपर्यंत शून्य भरायचं. 1, 2 आणि 3 शून्य. म्हणजेच काय? 1 टन म्हणजे 1000 किलो. म्हणजे तुमचा ऊस वगैरे जातो बघा, 1000 किलो गेला तर त्याला 1 टन म्हणतो आपण. स्टॉप.